नमस्कार. आपण करणार आहोत रोस्टेड मिरची. त्यासाठी लागणारे साहित्य: मीठ, हिरव्या मिरच्या, पाणी, हिरवा रंग आणि कॉर्नफ्लॉवर. 1 वाटी कॉर्नफ्लॉवर, मीठ, पाणी. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे चांगल्या प्रकारे मिक्स झालं आहे. आता याला थोडंसं कलर यासाठी आपण इथे हिरव्या रंगाचा वापर करतोय. आपले कोटिंग तयार आहे. आता आपण मिरच्या तळून घेऊ. त्यासाठी तेल तापायला ठेवलेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपण मिरची पूर्णपणे भिजवून घेऊ. अशा प्रकारे मिरच्या तळायच्या आहे आपल्याला. आता आपण या काढून घेऊ. रोस्टेड मिरची तयार आहे. रेसिपी आवडल्यास अवश्य करून पहा. सोनल रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.